पण छान दिसणं हे दिस हॅज बिकम अ बॉटम लाईन. नाही दिसलो तर इट इज लाइक कुठेतरी आपल्याला वी फील इन्सेक्युअर. अशा ह्याने जेव्हा आपण होमिओपॅथीकडे जातो तेव्हा रादर दॅन गेटिंग इन्स्टंट रिलीफ समवेअर एल्स, तुम्ही मला म्हणतात की प्रोसेस करा. तर फॉर एक्झाम्पल त्या केसमध्ये तर येस. इट इज अ सिव्हिअर केस की तुम्हाला ते पहिलं निस्तरावं लागलं, काढावं लागलं आणि त्याच्यानंतर त्याच्यावर उपचार सुरू झाले. ह्याची टाईमलाईन काय असते युजुअली? पिंपल्सची क्युअर करण्यासाठी टाईमलाईन जी आहे ती एक साधारण 3 महिन्यापासून ते 6 हं, महिन्यापर्यंत असू शकते. कारण त्याच्यामध्ये सिव्हिअरिटीवरती सुद्धा आपण हं, खूप महत्त्व देतो, की किती सिव्हिअर आहेत आणि त्यामध्ये पिंपल्स फोडणे हं, ते एक मोठा एक छंद असतो, की ते पिंपल्स फोडायचे आले की म्हणजे लवकर जातील असा एक हं, समज असतो. पण ते फोडलेल्या पिंपल्सचे व्रण पडून, त्याचे खड्डे पडून, ओपन पोअर्स हं. तयार होऊन ते एक नवीनच स्किन डिसीज तयार होतो करेक्ट. त्याच्यामध्ये. मग ती स्किन डल दिसायला लागली, चेहरा म्हाताऱ्यासारखा दिसायला हं, लागला. हे सगळं आणि नवीन सिम्प्टम्स तयार होतात. हं, आता हे त्वचेच्या बद्दल आणि केसाच्या बद्दल मी जवळ-जवळ 25 वर्ष प्रॅक्टिस करते. तर त्याच्यामध्ये आम्ही जे होमिओपॅथीमध्ये जे सांगितलेलं आहे ते तर उपचार देतोच. हं, पण आता अप मार्केट आपण म्हणतो, की असं छान दिसलंच पाहिजे हं, आणि इट इज बट नॅचरल, की हं, प्रत्येकाला आपण प्रेझेंटेबल दिसलं, अगदी खूप सुंदर नाही हिरोईनसारखं, हं, पण तरीसुद्धा ॲट प्रेझेंटेबल हं. दिसलं पाहिजे, हे सगळ्यांनाच जाणवतं आणि करेक्ट. असणं योग्य. योग्यही आहे. कारण तसं प्रेझेंटेबल राहणं ही आजच्या काळाची गरज आहे. तर हं, त्याच्यासाठी आम्ही काय केलंय, की आमच्या होमिओपॅथिक उपचारांच्या बरोबरच ही नवीन जी कॉस्मेटॉलॉजिकल ट्रेंड्स हं, आहेत, त्याच्यामध्ये लेझर ट्रीटमेंट्स असतील हं, किंवा काही केमिकल पील्स असतील, काही हं. ऑर्गॅनिक पील्स असतील, त्याचा वापर करून आम्ही अर्जंटली म्हणजे तुम्हाला आजच्या आज ताबडतोब रिझल्ट्स देण्याची सुद्धा सोय केलेली आहे. हो. त्याबरोबर आम्ही त्यांना रिकमेंड करतो, की तुम्ही होमिओपॅथिक औषध घ्या. हं, म्हणजे त्या पेशंटचा चेहरा लगेच पण तो रिपेअर होतो हं, आणि त्याशिवाय तो कायम तसा राहावा हं. ह्याच्यासाठी आम्ही होमिओपॅथिक औषधं पण देतो. करेक्ट. तर हे दोन्ही ट्रीटमेंट्स आम्ही आता सध्या कंबाईन करत आहोत. हं. त्याच्यामुळं एव्हरी एज ग्रुप इज हॅपी.